सामनामधील आपल्या रोखठोक सदरातून राष्ट्रवादीतलं काहीतरी गुपित बाहेर काढण्याचं निमित्त पुन्हा एकदा संजय राऊतांनी या रविवारी साधलं. बंगळुरूत झालेल्या बैठकीबाबत लिहिताना राऊतांनी एक किस्साच सांगितला. बंगळुरूसाठी विमानतळावर निघताना मुंबईतील एका हॉटेलात राष्ट्रवादीतून भाजपात सामील झालेल्या नेत्याची अचानक भेट झाली. ते एनडीए बैठकीसाठी निघाले होते. मी सांगितलं, आम्ही बंगळुरूत निघालोय. त्यावर त्यांचा प्रश्न, तेथे जाऊन आता काय साध्य होणार? काय होणार ते शेवटी जनताच ठरवेल. मोदी ज्यांना स्वतःचे वैयक्तिक शत्रू समजतात, त्या सगळ्या देशभक्त पक्षांचं ऐक्य व्हावं, त्यांचे नेते एकत्र राहावेत अशी संपूर्ण देशाची इच्छा आहे. त्यांचा तुम्ही भ्रमनिरास केला आहात असं मी म्हटलं. त्यावर ते म्हणाले, विरोधी पक्षांचं ऐक्य आता कशासाठी? मोदी शहांचा पराभव करण्यासाठी. मोदींचा पराभव का करायचा? देशातील हुकुमशाही संपवून लोकशाही टिकवण्यासाठी. आज सत्तेचे संपत्तीचे विकेंद्रीकरण पूर्णपणे संपलेलं आहे. सत्ता व संपत्ती फक्त 2-4 लोकांच्याच हाती एकवटली आहे. हे चित्र तुम्हाला पटतं काय? माझा प्रश्न. चित्र चांगलं नाही, पण आम्हाला चक्की पिसायला जायचं नाही, त्यामुळे मोदी हवेत, असं ते म्हणाले. 2024 मोदी जातील तेव्हा काय कराल? ते खरंच जातील काय? जातील हे नक्की, मी ठामपणे सांगितलं. त्यांच्या मनात दिल्लीच्या सत्तेविषयी भीती होती, हे त्यांच्या बोलण्यातून जाणवू लागलं. आता नेता नेमका कोण हे मात्र राऊतांनी सिक्रेटच ठेवलंय. नेते म्हणाले महत्वाचे, मला त्यांच्याविषयी त्यांना आता अडचणीत आणायचं नाही, पण मी आज ते सामनात लिहिलेलं आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी चक्की पिसिंग चा नारा दिला होता, आणि त्या चक्की पिसिंगच्या नाऱ्यामुळे हे सगळे भ्रष्टाचारी चक्की पिसिंग त्यांच्या पक्षात गेले आणि शुद्ध झाले. ते मला भेटले मधल्या काही काळामध्ये, आणि ते म्हणाले, आता काय करणार आम्ही, आता आमच्यावर चक्की पिसण्याची वेळ आली असते. खुलासा करायला काय हरकत नाही मला, पण आता कशाला ते विचारले तिथे आहेत. चक्की पिसिंगपासून वाचवण्या स्वतःचं जीव वाचवायला तिकडे गेले आहेत. योग्य वेळी बोलू, तुम्हाला त्याचा खुलासा होईल आपोआप. राऊतांच्या म्हणण्यानुसार एनडीएच्या बैठकीला निघालेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत त्यांचं हे बोलणं झालं. त्यानुसार एनडीएच्या बैठकीला केवळ अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल हे दोनच नेते गेलेले. मग राऊतांशी नेमकं कुणाचं बोलणं झालं? तुमचा अंदाज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.